पैसा खूप रुबाब करणार हे छोटो होय मालक तिथे काम सुद्धा कमी दिवतं ना मांडवा म्हणजे बोलत ते उलट ना हा तिथे मालक आपण अरे सकाळच्या नाही अजय पळेला तो खाई गेला तू खबर असा ना मालक अजय बाबू थंय गेला मग खबर ना हांव तर ड्युटी लागलो बाजल्यान येऊन 10 दिवस निघाले 5 मिनिट हयात गेले लग्न करची केली आणि तरी बी मका बरी सावकार दिला तरी बरी दिसना जाल्यार जाता पण माका पैसो भांगर फटकारला ना मालक आमगे अजय बाबू आपण देव म्हणीत आता आणि त्याच्यासाठी एक बली तली पलया वगीत खंते बी तली आणून अजय बाबूने जीवन बलबाद करणार का तुम्ही हाव तुमची दोन्ही हात दोन पाय पडता पशुक दिल्ली म्हणी पोरार बसता काय एकदम बरोबर असा अरे शोधो तू या घरचो नोकर आणि नोकरान फक्त घरातले कामच कर तू अंगेला भांडी पडला का काय विचारून काम कर ऐका कलियत मी जास्तीत जायचो तू तर हे गेलं केतो वाट हे भानू प्रसाद म्हणतात मका हो भानू प्रसाद या गावचं राजा आणि मागे चलो जरा अजय त्याचा काम त्यांची काही गरज नसेल कारण माझ्याकडे इतले पैसा असा साध्या मागेला चढ अजय ते पैसे वाटवायचे म्हणतात आणि हे गरीबा लुटून कमळले म्हणतात आणि तसपंत तिथे एक बिन पैसा आपल्यात विनाकी म्हणतात आणि तसपंत बाहेर गेलो असलो सांग काय अरे काय बोलतो तू हाव एक चली पळून ये तू चली पळून झालो पण ही चली आमगेली घरात येऊसारखी राहू त्यांच्यानी भीक म्हणतात या घरात घालल्या ती बिन मागे सुरमान हो त्यांना त्या घरात ठेवणार कारण भानू प्रसाद म्हणतात भानू प्रसाद आणि छंचनी चले या घरात आल्या या गावची लोक आता फस्त डॅडी तसला मागे बॅग का हाव लग्न झाल्या त्या राजूर बहीण आधी परत लग्न जातो का त्याला राजी पाच लागली जायला ओके त्या थोट्याने बहिणी बरोबर तू लग्न का आणि त्यांची लायकीचा आमच्या घरात उभी राहती विचार या भानू प्रसाद पैसा आणि भांगरदार पैसा आणि भांगर ना दिल्यार हाव तेका येणार खराब केला तसला मागेल बी एक ऐका मागे एक घर सोडून पडल्या त्यांना अजय पण आर्थिक हाव त्यांना सोडला आणि आर्थिक भाग नाही झाला आणि मागे जाऊन त्याच बरोबर जाण्यात झाला हाव बाहेर गेलो परत आणि ह्या गावात त्यांनाच पाहिजे मला डॅडी एक याद देऊन घे पैशासाठी कुणाचे वाईट करता तुम्ही पण ते पैसे जास्त खाऊ पाहुणा डॅडी हे सगळे वाईट पेशंट सोडते इथले हात जोडून सांगता ना झाल्या एक दिवस स्वतः तुमच्या चला